हेलो स्टूडेंट्स, वेलकम इन द बायोलॉजी लेक्चर। तर बघा, आपण मागच्या पीरियडमध्ये आपण पूर्ण एक्सरसाइज पाहिली होती पहिल्या चॅप्टरची। पहिल्या चॅप्टरचं नाव काय होतं आपलं? रिप्रोडक्शन इन लोअर अँड हायर प्लांट्स। तर बघा, आता नेक्स्ट जे चॅप्टर आहे ते रिप्रोडक्शन इन ह्युमन बीइंग्स आहे। तर हे जे चॅप्टर आहे, आपण सेकंड नंबरचं चॅप्टर हे आपण सर्वात लास्ट घेणार आहे। या गोष्टीची नोंद सर्व विद्यार्थ्यांनी घ्या। जे रिप्रोडक्शन आहे ह्युमन बीइंगचं, त्या रिप्रोडक्शनच्या चॅप्टरचं आपण जे आहे एंड आपण आपल्या सिलेबसनी करणार आहे, सर्वात लास्ट घेणार आहे। तर त्यानंतर आता आपल्याला आहे चॅप्टर नंबर 3 अँड द नेम ऑफ दॅट चॅप्टर इज इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन। बघा, तुम्ही मेंडेलचं नाव ऐकलेलं असेल। तर यामध्ये जो अर्धा पोर्शन जो आहे तो आहे मेंडेलचा, की मेंडेल्सनी कोणते कोणते एक्सपेरिमेंट केले, काय केले, तो सर्व आहे। आणि जो आपण लॉकडाऊनच्या आधी, आपण नवीन रिवाईज सिलेबस येण्याच्या आधी जो आपण पोर्शन कम्प्लीट केलेला आहे, दॅट इज द क्रोमोझोमचा जो पोर्शन कम्प्लीट केलेला आहे आपण, तो या चॅप्टरमध्ये अर्धा आहे। बघा, या चॅप्टरचं पहिले तुम्ही ऐकून घ्या काय आहे। तर हा चॅप्टर आहे इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन। तर यामध्ये अर्धा पोर्शन आहे मेंडेलचा आणि अर्धा पोर्शन जो आहे समोरचा तो आहे क्रोमोझोमचा। आणि हा जो क्रोमोझोमचा पोर्शन जो आहे, आपण ऑलरेडी आपण जेव्हा आपल्याला जवळ सिलेबस नव्हता, नवीन रिवाईज सिलेबस, तेव्हा आपण हा सिलेबस घेतलेला आहे। त्यामध्ये मग कोणते कोणते ॲडिशन्स पॉईंट आहेत, ते ॲडिशन पॉईंट आपण पाहणार आहे, ठीक आहे। तर बघा, आपल्याला आता चॅप्टर नंबर 3 सुरुवात करायची आहे। तर आपण जेव्हा केव्हा चॅप्टर स्टार्ट करतो तेव्हा आपण पहिले तर त्याचा मीनिंग समजून घेतो, की व्हॉट इज मीन बाय द इनहेरिटन्स अँड व्हॉट इज मीन बाय द व्हॅरिएशन्स। आणखी एक गोष्ट नोट डाऊन करा, की हे जे आजचं जे लेक्चर होणार आहे ते तुम्ही तुमच्या रफ पेजवरती किंवा तुमच्या नोटबुकच्या मागे लिहून ठेवायचं, आपल्या फेअर बुकमध्ये हे लिहायचं नाही। कारण की आज मी तुम्हाला या चॅप्टरमध्ये, पूर्ण चॅप्टरमध्ये काय आहे, कशा प्रकारे चॅप्टर होणार आहे, अर्ध चॅप्टर, त्याबद्दल इन्फॉर्मेशन देणार आहे। म्हणून आपल्या फेअर बुकवरती फक्त तुम्ही चॅप्टर 3 इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन असं हेडिंग टाकून ठेवा। आणि नेक्स्ट जे लेक्चर राहील आपलं, त्या लेक्चरपासून मग तुम्ही त्याच्यामध्ये नोट डाऊन करायचं। आज मी तुम्हाला हे सांगणार आहे की मेंडेलनं त्याच्या लाईफमध्ये कसे एक्सपेरिमेंट केले आणि काय काय एक्सपेरिमेंट केले। तर त्या एक्सपेरिमेंटच्या भरोशावरती आपल्याला त्याच्यामधल्या टर्मिनॉलॉजीज पाहायचे आहेत। आणि दिस इज जस्ट लाईक द स्टॅटिस्टिक्स, जसं मॅथमॅटिक्समध्ये स्टॅटिस्टिक्स असते तशा प्रकारचं आपल्याला हे स्टॅटिस्टिक्स याच्यामध्ये पाहायचं आहे। इन शॉर्ट मी तुम्हाला सारांश सांगणार आहे या चॅप्टरचा, की कशा प्रकारे आपल्याला हे चॅप्टर्स पुढे चालवायचं आहे, ठीक आहे। म्हणून आजच्या लेक्चरमधलं एकही वर्ड तुम्ही तुमच्या फेअर बुकमध्ये नोट डाऊन करून घेऊ नका। तुम्हाला जर इन्फॉर्मेशन ठेवायची असेल तर तुम्ही रफ काम करायचं बॅक साईडने करा, किंवा जिथं तुम्हाला सुटेबल असेल तिथं याचं रफ काम करा। पण आपल्या चॅप्टरची सुरुवात तुम्ही, या चॅप्टरची सुरुवात लिहायला सुरुवात आपल्या नेक्स्ट पिरियडपासून करायची, ओके। तर बघा मग आज मी काय काय, आज ज्या गोष्टी सांगणार आहे तुम्हाला, बेसिक गोष्टी या चॅप्टरबद्दल, पूर्ण चॅप्टरमध्ये तुम्हाला कामात पडणार आहे। जसं की समजा आपण मॅथमॅटिक्सचे आपल्याला एखादी एक्झरसाइज सॉल्व करायची आहे किंवा एखादा युनिट सॉल्व करायचा आहे, तर त्याच्या आधी सर आपल्याला फॉर्म्युलाज सांगतात की कोणते कोणते फॉर्म्युले आहेत, कसे कसे अप्लाय करायचे, तशा प्रकारचे इन शॉर्ट या चॅप्टरचे मी तुम्हाला आज फॉर्म्युलेज सांगणार आहे। की कशा प्रकारे ह्या चॅप्टरमध्ये जे पुनेट स्क्वेअर मेथड आहे, जे आपलं चेकरबोर्ड मेथड आहे, आता हे शब्द नवीन वाटू राहिले तुम्हाला, तर त्याबद्दलच मी तुम्हाला आज इन्फॉर्मेशन देणार आहे। जे जे शब्द या चॅप्टरमध्ये यूज होणार आहेत त्या शब्दांचं सर्वांचा उच्चार मी आता इथं काढणार आहे। म्हणजे जसं जसं आपण हे चॅप्टर समोर जाऊ तसं तसं तुम्हाला काही अडचण येणार नाही। त्यासाठी हा चॅप्टर समजून घेण्यासाठी आजचा पिरियड हा अत्यंत महत्त्वाचा आहे। त्यासाठी मी तुम्हाला म्हणून राहिलो की तुम्ही काहीच नोट डाऊन करू नका, जस्ट कॉन्सन्ट्रेट ऑन माय ईच अँड एव्हरी वर्ड। प्रत्येक वर्डवरती माझ्या कॉन्सन्ट्रेट करा। जिथं तुम्हाला नोट डाऊन करायचं असेल ते रफ बुकमध्ये करा किंवा रफ पेजवरती करा, ठीक आहे। तर बघा मग, इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन। सो व्हॉट इज मीन बाय इनहेरिटन्स? द ट्रान्समिशन ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम वन जनरेशन टू नेक्स्ट जनरेशन, इट इज कॉल्ड ॲज इनहेरिटन्स। एका पिढीमधून दुसऱ्या पिढीमध्ये कॅरेक्टर ट्रान्समिट होणे, जेनेटिक इन्फॉर्मेशन ट्रान्समिट होणे, त्यालाच म्हणतात इनहेरिटन्स, ऑर इट इज कॉल्ड ॲज हेरिडिटी। बघा, आता आपल्यामध्ये जे कॅरेक्टर आलेले आहेत ते आपल्या आईवडिलांपासून आलेलं आहे। म्हणजेच काय? ट्रान्समिशन ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम वन जनरेशन टू नेक्स्ट जनरेशन, दिस इज कॉल्ड ॲज इनहेरिटन्स ऑर हेरिडिटी। व्हॉट इज मीन बाय व्हॅरिएशन? व्हॅरिएशन मीन्स द डिफरन्स बिटवीन पॅरेंट अँड देअर ऑफस्प्रिंग। पॅरेंटमधला आणि ऑफस्प्रिंगमधला जो फरक आहे
त्याला म्हणता व्हेरिएशन. बघा आपण आपल्या पॅरेंट आपल्याला जे पॅरेंट आहेत आपले त्यांच्यापासून आपल्याला जेनेटिक इन्फॉर्मेशन मिळालेली आहे, पण आपण एक्झॅक्ट आपल्या पॅरेंट्ससारखे नाही आहे. काहीतरी व्हेरिएशन आहे आपल्यामध्ये, काहीतरी चेंज आहे, काहीतरी डिफरन्स आहे. अँड दॅट डिफरन्स बिटवीन पॅरेंट अँड ऑफस्प्रिंग कॉल्ड ॲज व्हेरिएशन. बघा हेरिडिटी व्हेरिएशन. इनहेरिटन्सलाच म्हणतात हेरिडिटी. व्हॉट इज हेरिडिटी, व्हॉट इज इनहेरिटन्स? द ट्रान्समिशन ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम वन जनरेशन टू नेक्स्ट जनरेशन, इट इज कॉल्ड ॲज इनहेरिटन्स. अँड द डिफरन्स बिटवीन पॅरेंट अँड देअर ऑफस्प्रिंग कॉल्ड ॲज व्हेरिएशन. मग प्रश्न येते जेनेटिक्सचा. व्हॉट इज जेनेटिक्स? जेनेटिक्स इट इज अ ब्रांच ऑफ बायोलॉजी विच डील्स विथ द स्टडी ऑफ हेरिडिटी अँड व्हेरिएशन. हेरिडिटी आणि व्हेरिएशन या गोष्टीचा अभ्यास करणारं जे शास्त्र आहे ते आहे जेनेटिक्स. ह्या तिन्ही टर्मिनॉलॉजीज मी तुम्हाला नेक्स्ट पिरियडमध्ये तुम्हाला शिकवणार आहे, पण तुम्ही आज जस्ट लक्षात घ्या की बा इनहेरिटन्स म्हणजे काय, ट्रान्समिशन ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन फ्रॉम वन जनरेशन टू नेक्स्ट जनरेशन. व्हॉट इज व्हेरिएशन? द डिफरन्स बिटवीन पॅरेंट अँड देअर ऑफस्प्रिंग कॉल्ड ॲज व्हेरिएशन. व्हॉट इज जेनेटिक? इट इज अ ब्रांच ऑफ बायोलॉजी विच डील्स विथ द स्टडी ऑफ इनहेरिटन्स अँड व्हेरिएशन इज कॉल्ड ॲज जेनेटिक. And who called as the father of genetic? The Gregor John Mendel. Baga, kon? Tyacha naav kay hota tya shastradnyacha? Gregor John Mendel. Gregor John Mendel. Baga, yacha janma zala hota 1822 ani mrityu zala hota 1884. म्हणजे जवळपास याचा कार्यकाळ जो होता तो होता 62 वर्षांचा. अँड दिस ग्रेगर जॉन मेंडेल इज कॉल्ड ॲज द फादर ऑफ जेनेटिक्स. काय म्हणतात ग्रेगर जॉन मेंडेलला? फादर ऑफ जेनेटिक्स. का? कारण की जे जेनेटिक्सचं फाउंडेशन आहे, पूर्ण जेनेटिक्सचा जो बेस आहे, तो बेस या ग्रेगर जॉन मेंडेलनी तयार केला होता. आता बघा, ग्रेगर जॉन मेंडेलबद्दल आज मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगणार आहे की हे हस्ती जी आहे, हा सायंटिस्ट जो आहे तो कसा होता. बघा दा, हा जो आहे ग्रेगर जॉन मेंडेल, याचा जन्म केव्हा झाला होता? 1822 मध्ये. आणि एका फार्मर फॅमिलीमध्ये त्याचा जन्म झाला होता. त्याचे वडील काय होते? फार्मर होते. आणि त्याच्या गावाचं नाव काय होतं? तर मोराविया. मोराविया, दिस इज द प्लेस वेअर ग्रेगर जॉन मेंडेल इज बॉर्न. त्याचा जन्म 1822 मध्ये झाला होता. बघा आता त्याच्या 62 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यानं काय केलं, किती वर्ष टिकला तो? 62 वर्ष. आपण कशावरून काढलं? कारण की त्याचा जन्म झाला होता 1822 मध्ये आणि मृत्यू झाला होता 1884 मध्ये. तर अशा प्रकारे याचा जो 62 इयरचा जो लाईफ स्पॅन आहे किंवा जो कार्यकाळ आहे, त्या कार्यकाळामध्ये यानं काय केलं होतं. एकदम अत्यंत गरीब कुटुंबातील हा मुलगा होता ग्रेगर जॉन मेंडेल. 1822 मध्ये त्याचा जन्म झाला. मग जसा जसा वाढत वाढत गेला, जसा जसा मोठा होत गेला, तसा तो शिक्षण घेत गेला. आणि त्याचं जे शिक्षण आहे, मग ग्रॅज्युएशन झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं. मग या मेंडेलने जे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे, पी जी डिग्री जी आहे, पी जी म्हणजे काय? पोस्ट ग्रॅज्युएशन. पी जी डिग्री कम्प्लिटेड इन द नॅचरल सायन्स. बघा कशामध्ये कम्प्लीट केली? नॅचरल सायन्समध्ये. नॅचरल सायन्स अँड मॅथमॅटिक्स. अँड मॅथमॅटिक्स कशामध्ये त्यांना डिग्री कम्प्लीट केली? आपली पी जीची डिग्री कशामध्ये कम्प्लीट केली? नॅचरल सायन्स अँड मॅथमॅटिक्समध्ये कम्प्लीट केली. मग डिग्री कम्प्लीट झाल्यानंतर तो रिटर्न आला. आणि रिटर्न आल्यानंतर त्यानं ॲज अ टीचर म्हणून त्यानं आपलं कार्य सुरू केलं. ॲज अ टीचर अँड प्रिस्ट. प्रिस्ट म्हणजे काय? धर्मगुरू. प्रिस्ट ऑफ जी आहे, समजा आपण ज्याला आपण चर्च म्हणतो, त्या चर्चचा तो काय झाला होता? धर्मगुरू झाला होता. प्रिस्ट ऑफ ऑस्टियन मॉनेस्ट्री म्हणतात त्याला. प्रिस्ट ऑफ ऑस्टियन मॉनेस्ट्री. ऑस्टियन म्हणजे ऑस्टिया, ऑस्ट्रिया, नॉट द ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रियामधलं जे आहे, जो चर्च आहे, त्या चर्चचा काय होता तो? धर्मगुरू. मग त्यानं आपलं चांगलं काम करणं सुरू ठेवलं. कशाचं? ॲज अ टीचर म्हणून आणि ॲज अ प्रिस्ट म्हणून. टीचर म्हणजे काय? शिक्षक. प्रिस्ट म्हणजे काय? धर्मगुरू. बघा, आज मी तुम्हाला मेंडेलबद्दल सांगणार आहे आणि त्यानं काय काय केलं
त्याच्याबद्दल सांगणार आहे. मग जे डिटेलमध्ये एक्सपेरिमेंट आहे त्याचे एक्सपेरिमेंट आपण नेक्स्ट पिरियडपासून आपण स्टार्ट करणारच आहे, पण आज तुम्हाला मी तो मेंडेल कसा होता, द ग्रेट ग्रेगर जॉन मेंडेल कसा होता ते सांगणार आहे. कारण की नवीन सिलेबसनुसार ग्रेगर जॉन मेंडेलचा फक्त जन्म दिला आणि त्याच्या गावाचंच नाव दिलं. जन्म कोणत्या वर्षी झाला तेवढं दिलेलं आहे. तो एका फॅमिली, कोणती फॅमिली, फार्मर फॅमिलीमध्ये, पिसंट फार्मर फॅमिलीमध्ये त्या जन्म झाला ती दिलेला आहे. त्याचा मृत्यू कधी झाला, त्यानं त्याच्या लाईफमध्ये काय काय केलं, काय काय म्हणून काम केलं, त्यामध्ये नवीन सिलेबसनुसार दिलेलं नाही आहे. तर मी तुम्हाला त्या ग्रेगर जॉन मेंडलबद्दलचा आज पूर्ण जो बायोग्राफी आहे ती बायोग्राफी ग्रेगर जॉन मेंडलची तुम्हाला सांगणार आहे. मग पोस्ट ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं, त्यानं शिक्षकाचा व्यवसाय किंवा शिक्षकाचं त्यानं जे आहे समजा कार्य सुरू ठेवलं आणि धर्मगुरू म्हणून त्यानं कार्य सुरू ठेवलं. आता बघा, आता समजा आता हे चर्च आहे, आहे ना, या चर्चचा तो काय होता, प्रिस्ट होता. प्रिस्ट म्हणजे धर्मगुरू, आणि तो काय शिकवत होता, तर टीचर पण होता, मॅथमॅटिक्स पण शिकवत होता. मग या चर्चच्या आजूबाजूचा जो एरिया आहे त्या एरियामध्ये त्यानं काय केलं, प्लांटेशन केलं, पी प्लांट पेरले त्याने. पी म्हणजे काय, वाटाणा. तर या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसरमध्ये त्यानं कशाची लागवड केली किंवा काय एक्सपेरिमेंटसाठी त्यानं काय चूज केलं, तर हे पी प्लांट चूज केलं. जो काही त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे या चर्चच्या भोवतीचा जो गार्डन आहे त्या गार्डनमध्ये त्यानं पी पेरलं, म्हणूनच त्या प्लांटला म्हणतात गार्डन पी प्लांट. म्हणजे त्यानं जो एक्सपेरिमेंट केला तो एक्सपेरिमेंट फक्त पी प्लांटवर केला नाही. सो व्हॉट इज द नेम ऑफ दॅट प्लांट, गार्डन पी प्लांट. कारण की त्याच्या बगीचामध्ये त्यानं वाटाण्याचं झाड लावलं होतं आणि त्या झाडावरती त्यानं एक्सपेरिमेंट केला होता, म्हणून त्या प्लांटला म्हणतात गार्डन पी प्लांट. बघा खूप ग्रेट होता हा. काय पाहूया आपण काय काय केलं. तर मग धर्मगुरूचं काम सुरू केलं, टीचरचं काम सुरू केलं, मग त्यानं वेगवेगळ्या प्रकारचे आपले हायब्रिडायझेशनचे एक्सपेरिमेंट्स लोकांसमोर मांडले. पण अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने ते कोणालाच समजले नाही. मग काय झालं, तर 1884 त्याची डेथ झाली. ग्रेगर जॉन मेंडलची काय झाली, डेथ झाली. आणि ॲज अ रिस्पेक्टेड टीचर, काय म्हणून, तर ॲज अ रिस्पेक्टेड टीचर अँड रिस्पेक्टेड प्रिस्ट म्हणून त्याचा अंत झाला. आता एखादा समजा एखादा वारला समजा एखादा मेला समजा, तर आपण काय म्हणतो की खूप चांगला शिक्षक होता, खूप चांगला डॉक्टर होता, खूप चांगला नेता होता. आपण त्याच्या गेल्यानंतर आपण असं म्हणतो की खूप चांगला समाजकार्यकर्ता होता, कोणालाही मदत करत होता, कोणालाही काही काम पडो धावून यायचा असं आपण म्हणतो, खूप चांगला होता. या गोष्टीनं तो चांगला होता आपण असं म्हणतो. तर ग्रेगर जॉन मेंडेलच्या बाबतीत काय झालं की ग्रेगर जॉन मेंडेलला लोकांनी म्हटलं की वा खूप चांगला शिक्षक होता आणि खूप चांगला धर्मगुरू होता. बट द पीपल अनफॉर्च्युनेटली म्हणजे दुर्दैवाने काय की लोकांनी त्याला नोटीसच केलं नाही की ही वॉज अ ग्रेट सायंटिस्ट, तो खूप ग्रेट सायंटिस्ट होता हे लोकांनी नोटीसच केलं नाही. बघा अनफॉर्च्युनेटली पीपल्स डू नॉट रियलाइज्ड ही वॉज अ ग्रेट सायंटिस्ट. कोणीच असं म्हटलं नाही की खूप चांगला वैज्ञानिक होता. बघा सर्वांनी ग्रेगर जॉन गेल्यानंतर त्याच्या अंतयात्रेमध्ये काय म्हटलं होतं की खूप चांगला शिक्षक होता, खूप चांगला धर्मगुरू होता, पण लोकांना हे माहितीच नव्हतं की हा खूप चांगला शास्त्रज्ञ पण होता. पीपल्स डू नॉट रिअलाइज ही वॉज अ ग्रेट सायंटिस्ट, तो ग्रेट सायंटिस्ट होता हे लोकांच्या लक्षात आलंच नाही. मग कसं काय लक्षात आलं, मग 1900 बघा आफ्टर 16 इयर, किती वर्षानंतर, 16 वर्षानंतर, आफ्टर 16 इयर म्हणजे 90s. मग 90s बघा कोणते सायंटिस्ट होते, ते ह्युगो डी व्रीस अँड कार्ल कोरेन्स. हे जे दोन सायंटिस्ट होते, ह्युगो डी व्रीस अँड कार्ल कोरेन्स, त्यांनी काय केलं की जे मेंडेलनं एक्सपेरिमेंट केले होते ते पुन्हा उघडले. मेंडेलनं जे जे काही पेपर पब्लिश केले होते, जे जे काही जर्नल्स पब्लिश केले होते ते सर्व त्यांनी उघडले आणि पाहिलं
किंवा मेंडेलनं नेमकं वर्क काय केलं होतं, आपण हे वर्क कंटिन्यू करू. मग त्यांनी ते वर्क त्या मेंडेलचं पाहिलं, मग त्यांना असं समजलं की ही वॉज अ ग्रेट सायंटिस्ट, तो खूप मोठा एक शास्त्रज्ञ पण होता. बघा, काही काही गोष्टी अशा असतात की त्या लोकांना कळत नाही किंवा हा नेमका आहे काय. तर 1900 म्हणजे 16 वर्षानंतर ह्युगो डी व्रीसला आणि कार्ल कोरेन्सला असं समजलं की वा हा तर टीचर आणि जो म्हणतो आपण प्रिस्ट, धर्मगुरू तर होताच, पण हा याच्या व्यतिरिक्त खूप ग्रेट सायंटिस्ट पण होता. मग काय केलं या दोघांनी की त्याचं वर्क मग पुढे कंटिन्यू ठेवलं आणि त्यांना असं समजलं की ही वॉज अ फाउंडर ऑफ जेनेटिक्स. जेनेटिक्सचा जो फाउंडेशन तयार करणार आहे, जेनेटिक्सचा जो पाया तयार करणार आहे, तो आहे ग्रेगर जॉन मेंडेल. आणि म्हणून त्यांनी म्हटलं की ग्रेगर जॉन मेंडेल इज द फादर ऑफ जेनेटिक. निर्माण करणारा, तयार करणारा, त्याला म्हणतात फादर. कोणी तयार केलं, कोणी निर्माण केलं, कोणी फाउंडेशन तयार केलं, त्याला म्हणतात फादर. या लोकांना कळलं किंवा हा हे हस्ती काही साधी सुधी नव्हती, ही वॉज अ फादर ऑफ जेनेटिक्स. हा काय होता तर जेनेटिक्सचा फादर होता. आणि त्यांना आपल्यासमोर जेनेटिक्स मांडली आणि कशावरून मांडली, किंवा जो मेंडेल होता त्यांना मेंडेलनी कशावरती एक्सपेरिमेंट केला, या गार्डन पी प्लांटवरती एक्सपेरिमेंट केला. लोक म्हणत लेखाचा पागल आहे तो धर्मगुरू, किंवा काही वाटाण्याच्या झाडंच पेरते, वाटाण्याच्या शेंगाच खाते, किंवा वाटाण्याच्या शेंगांना ऑब्झर्व करते, त्याचे फुलं ऑब्झर्व करते, त्याची हाईट ऑब्झर्व करते, कलर ऑब्झर्व करते. लोक म्हणतात की हा कदाचित सरकला थोडासा. सायंटिस्ट थोडेसे स्क्रू ढिले असणारेच असतात. ज्याचा स्क्रू ढिला नाही तो सायंटिस्टच नाही. बघा ना, ते त्यांना त्यांचे केस वाढलेले असतात, दाढी वाढलेली असतात, कपडे फाटलेले असतात, आंघोळही करत नाही, काहीच नाही, कारण की ते त्यांच्या वर्कमध्ये एवढे गुंतलेले असतात की त्यांना जगाचं भानच नसते. आपले जे सायंटिस्ट म्हणून आपले डॉक्टर APJ अब्दुल कलाम जे होते, त्यांना असं सहज प्रश्न विचारला यांनी आपल्या पत्रकार लोकांनी, जे आपले न्यूज रिपोर्टर्स असतात, त्यांनी म्हटलं की वा डॉक्टर साहेब, डॉक्टर APJ अब्दुल कलाम, तुम्ही लग्न काय केलं नाही तुमच्या आयुष्यामध्ये, कारण की तुम्हाला माहिती आहे ते ब्रह्मचारी होते शेवटपर्यंत. त्यांनी विचारलं की बा तुम्ही लग्न का केलं नाही. आता हे APJ कलाम, अब्दुल कलाम तर सायंटिस्टच, मग त्यांनी काय उत्तर द्यावं. तर त्यांनी उत्तर दिलं, माझं लक्षच नाही राहिलं की लग्न करावं लागते म्हणून. बघा, दीज आर दी सिम्पटम्स ऑफ सायंटिस्ट. हे सायंटिस्टचे लक्षण असतात. त्यांनी उत्तर काय दिलं की लक्षातच नाही राहिलं की बा लग्न करावं लागते म्हणून. ते त्यांच्या वर्कमध्ये, त्यांच्या कामामध्ये एवढे बिझी असतात की त्यांना माहितीच पडत नाही की दुनियामध्ये काय चालू आहे, जगामध्ये काय चालू आहे. ते त्यांच्या कामावरती फोकस ठेवतात. तर तसं आपल्या या मेंडेल बॉनी काय केलं की त्याच्या गार्डन पीवरती लक्ष दिलं, सर्व एक्सपेरिमेंट केले, त्याला काही घेणं देणं नव्हतं. खूप चांगला शिक्षक होता, खूप चांगला धर्मगुरू होता, हे लोकांना माहीत होतं. पण लोक जे पागल म्हणणारे होते त्यांना समजलं की ही वॉज अ ग्रेट सायंटिस्ट इन दॅट इरा. त्या इरामधला, त्या काळामधला हा खूप मोठा शास्त्रज्ञ होता, हे लोकांना सांगितलं या ह्युगो डी व्रीस आणि कार्ल कोरेन नावाच्या शास्त्रज्ञांनी, की तो काही पागल नव्हता, तो काही साधासुद्धा नव्हता, तो काय होता, खूप चांगला सायंटिस्ट होता. तर अशा प्रकारे तो काय करायचा, त्याचं जे चर्च आहे त्या चर्चच्या भोवती काय केलं होतं, त्यानं गार्डनमध्ये असे पी प्लांट लावले होते, त्याला नाव दिलं होतं गार्डन पी प्लांट. ठीक आहे, मग यानं काय केलं नेमकं. आता यानं गार्डन पी प्लांटचे 7 कॅरेक्टर्स, बघा 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स हे सिलेक्ट केले होते. 7 पेअर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर्स, 7 ट्रेटचा त्यानं अभ्यास केला. कॅरेक्टर्स, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज इन स्टँडर्ड लँग्वेज इट इज कॉल्ड ॲज ट्रेट्स. कॅरेक्टर्स म्हणतात किंवा त्याला काय म्हणतात, ट्रेट्स म्हणतात. बघा, 7 पेअर्समध्ये, हां, 7 पेअर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर स्टडीड बाय द मेंडेल. कोणाचे तर, या गार्डन पी प्लांटचे 7 पेअर जे आहे, 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर या मेंडेलनं स्टडी केलेलं आहे. बघा, आज मी जे तुम्हाला काही सांगणार आहे हे एवढं महत्त्वाचं आहे की या चॅप्टरमध्ये तुम्हाला काहीच अडचण येणार नाही.
पहा ना हे मेंडलचं काहीच दिलेलं नाही पुस्तकामध्ये. मी तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सवरून किंवा माझ्या वाचनामध्ये जे जे आलेलं आहे त्या सर्वांच्या रेफरन्सनी मी तुम्हाला या ग्रेगर जॉन मेंडलबद्दलची तुम्हाला माहिती सांगितली आहे की एवढा तो ग्रेट होता. अनफॉर्च्युनेटली आपल्या रिवाईज सिलॅबसमध्येही मेंडेलचं त्यांनी काही दिलं नाही. म्हणजे बघा किती बदनशिबी आहे मेंडेल की पहिले तर त्याला नोटीस केलंच नाही की हा शास्त्रज्ञ आहे म्हणून. आता या नवीन सिलॅबसमध्ये त्यानं काय केलं, तो कोण होता, कुठं शिकला, काय काय त्यानं केलं ते सर्व त्याच्यामध्ये डिलीट केलं. मेंडेलची बायोग्राफी ही ओल्ड सिलॅबसमध्ये होती, नवीन सिलॅबसमधली मेंडेलची बायोग्राफी डिलीट केली. एवढाही माणूस दुर्दैवी नको, पण मी मेंडेलला दुर्दैवी राहू देणार नाही. मी तुम्हाला सांगणार की तो मेंडेल कसा होता आणि हे तुम्हाला सांगितलं की बा मेंडेल अशा अशा प्रकारचं काम केलं होतं त्यानं, तो खूप ग्रेट सायंटिस्ट होता अँड ही वॉज कॉल्ड ॲज अ फादर ऑफ जेनेटिक्स. मग त्यानं काय केलं बघा, त्यानं 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर या पी प्लांटची त्यानं निवडली. मग कसे बघा, आता आपण इथं करूया पहा, सिरियल नंबर असा एक कॉलम करू आपण सिरियल नंबरचा. त्यानंतर याच्यामध्ये त्यांना कॅरेक्टर्स कोणते सिलेक्ट केले ते आपण पाहू. कॅरेक्टर्स ऑर इट इज कॉल्ड ॲज ट्रेट्स, कॅरेक्टर्स म्हणतात किंवा त्यांना ट्रेट्स म्हणतात. मग त्यामध्ये डॉमिनंट कॅरेक्टर कोणते, बघा आज जे शब्द तुमच्या कानावरती पडणार आहेत खूप महत्त्वाचे आहेत. डॉमिनंट कोणते होते आणि त्यापैकी रेसेसिव्ह कोणते होते ते पाहायचं आहे. दीज आर ऑल दी 7 पेअर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर. 7 पेअर्स त्यांना कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टरच्या सिलेक्ट केल्या होत्या. त्या कोणत्या कोणत्या आहेत त्या वन बाय वन शांततेत तुम्ही ऐकून घ्या. तुम्हाला जर समजा नोट डाऊन करायचं असेल तर तुम्ही कुठंतरी रफली हे नोट डाऊन करून घ्यायचं, कारण की याचं आपल्याला काम आहेच. हे मी पुन्हा घेणारच आहे, पण आज मी तुम्हाला पूर्ण जे सांगणार आहे ते एकदम इम्पॉर्टंट आहे. कशाप्रकारे हा आपला चॅप्टर चालणार आहे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा पहिला सिरियल नंबर, पहिला कॅरेक्टर त्याने कोणतं घेतलं तर प्लांट हाईट हे त्यानं पहिलं कॅरेक्टर घेतलं. कोणतं? प्लांट हाईट. आधी मी तुम्हाला कॅरेक्टर लिहून दाखवतो, प्लांट हाईट. दुसरं त्यानं सीड शेप, सीडचा आकार कसा आहे ते कॅरेक्टर घेतलं. तिसरं कॅरेक्टर घेतलं त्यानं सीड कलर, सीडचा कलर कसा आहे ते त्यांना ऑब्झर्व केलं. चौथं कॅरेक्टर घेतलं पॉड शेप, पॉड शेप म्हणजे काय, त्याच्या टर्फलाचा आकार कसा आहे ते त्यांना सिलेक्ट केलं. देन फिफ्थ पॉड कलर, पॉडचा कलर कसा आहे ते त्यांना ऑब्झर्व केलं. त्यानंतर सिक्स्थ फ्लावर कलर, फ्लावरचा कलर त्याने ऑब्झर्व केला कशा प्रकारचा आहे. आणि सातवं जे आहे फ्लावर पोझिशन, की फ्लावरची पोझिशन कोणत्या साईडनी आहे ते त्यानं ऑब्झर्व केलं. दीज आर ऑल दी 7 पेअर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर स्टडीड बाय द ग्रेट ग्रेगर जॉन मेंडेल. त्यानं त्या पी प्लांटचे हे 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर स्टडी केले. बघा पहिला कोणता, प्लांट हाईट. दुसरा कोणता, सीड शेप. तिसरा कोणता, सीड कलर. त्यानंतर पॉड शेप, पॉड कलर, फ्लावर कलर, फ्लावर पोझिशन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7 दीज आर दी 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर सिलेक्टेड बाय द मेंडेल. फॉर विच पर्पज? फॉर द हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंट. कशासाठी? तर त्याच्या हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंटसाठी त्यानं हे 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर सिलेक्ट केले. बघा खूप ग्रेट होता, त्याचा जो ग्रेटपणा आहे तो ग्रेटपणा मी तुम्हाला आज सांगणार आहे. फॉर हिज हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंट मेंडेल सिलेक्ट 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर फॉर हिज हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंट अँड दीज आर ऑल दी 7 पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर. आ डॉमिनंट आणि रेसेसिव्ह काय आहे? कॅपिटल लेटर म्हणजे डॉमिनंट, स्मॉल लेटर म्हणजे रेसेसिव्ह. ईच अँड एव्हरी वर्ड या आजच्या लेक्चरचा तुम्ही लक्षात ठेवा, पुढे एवढं काम आहे. मग मला सांगायचं नाही किंवा सर समजलं नाही, सर समजून नाही राहिलं, हे एक जादू आहे आता पुढे. तर त्या जादूची सुरुवात आज आपण या आपल्या या पिरियडपासून करणार आहे. प्लांट हाईट, मग त्यानं काय ऑब्झर्व केलं? त्यानं हे पूर्ण प्लांट, वेगवेगळे प्लांट असे पेरले आणि त्यानं ऑब्झर्वेशन केलं. मग काय ऑब्झर्वेशन केलं? त्याला प्लांट हाईट दोन प्रकारच्या दिसल्या. एक म्हणजे टॉल,
टॉल हा डॉमिनंट आणि दुसरा डॉर्फ. काही काही झाडं त्याला उंच दिसले, काही काही झाडं ठेंगणे दिसले. मग टॉल म्हणजे कॅपिटल टी आणि डॉर्फ म्हणजे कॅपिटल डी नाही. म्हणूनच मी आज हे लेक्चर एक्स्ट्राचं घेऊन राहिलो. टॉलला त्यानं डिनोट कशाने केलं? कॅपिटल टीने. डॉर्फला त्यानं डिनोट केलं स्मॉल टीने. डॉमिनंट जो असेल त्याचंच आपल्या लहान्या एबीसीडीतलं अक्षर इकडे लिहावं लागते. मग असं ते डी लिहा लागत नाही किंवा काय. तुम्ही म्हणता की बा टॉलचा इनिशियल लेटर कॅपिटल टी घेतला तर डॉर्फचा डी होईल काय? डी अजिबात होत नाही, तिथं स्मॉल टी होते. सीड शेप, मग त्यानं त्या बियांचा आकार त्यानं ऑब्झर्व केला. मग त्याला राऊंड शेप दिसल्या, काही काही सीड्स त्याला राऊंड शेप दिसल्या म्हणजे कॅपिटल आर, आणि काही काही सीड्स त्याला रिंकल्ड शेप दिसल्या. रिंकल्ड म्हणजे मग इथं येईल ब्रॅकेटमध्ये स्मॉल आर. खूप महत्त्वाचा डब्बा आहे हा. हा डब्बा तुम्हाला खूप कामात पडणार आहे या चॅप्टरमध्ये. त्यानंतर सीड कलर, सीड कलर येलो, येलो कलरच्या सीड दिसल्या मग त्याला त्यानं कॅपिटल वाय दिलं. आणि त्याला रेसेसिव्हमध्ये काही ग्रीन कलरच्या सीड दिसल्या त्याला त्यानं स्मॉल वाय दिलं. स्पॉड शेप, मग आता शेप त्याला इनफ्लॅटेड, इनफ्लॅटेड त्याला त्यांनी डिनोशन केलं कॅपिटल आय. अँड कॉन्स्ट्रिक्टेड, कॉन्स्ट्रिक्टेड त्याला त्यानं म्हटलं स्मॉल आय. त्यानंतर नेक्स्ट काय आहे की पॉड कलर. आता इथं उलट आहे, ग्रीनला त्यानं डॉमिनंट म्हटलं पॉड कलरमध्ये कॅपिटल जी, आणि जे येलो आहे त्याला म्हटलं त्यानं रेसेसिव म्हणजे येईल इथं स्मॉल जी. ओके, त्यानंतर फ्लावर कलर. जर समजा कलरफुल असले, कलर्ड, कलर्डला त्यानं म्हटलं कॅपिटल सी, आणि जर व्हाईट असले तर त्याला त्यानं डिनोशन केलं रेसेसिव्हमध्ये स्मॉल सी. फ्लावर पोझिशन ॲक्झियल, ॲक्झियल म्हणजे वरचे जर फ्लावर जर असलं तर त्याला म्हटलं ॲक्झियल ए. आणि टर्मिनल, टर्मिनलला त्यानं म्हटलं स्मॉल ए. These are the seven pairs of contrasting character selected by Mendels for his experiment. त्याच्या एक्सपेरिमेंटसाठी त्यानं हे सर्व सात पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर सिलेक्ट केले. मग कोणते कोणते? त्यामध्ये प्लांट हाईट, सीड शेप, सीड कलर, पॉड शेप, पॉड कलर, फ्लावर कलर, फ्लावर पोझिशन. दीज आर ऑल दी सेवन पेअर ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर सिलेक्टेड बाय द मेंडेल फॉर द हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंट, फॉर हिज हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंट. बघा मग हे सर्व सर्व त्यानं केलं होतं. मग त्यानं एक्सपेरिमेंटला सुरुवात केली. मग त्यामध्ये त्यानं वेगवेगळ्या प्रकारचे क्रॉस आपल्या समोर मांडले. मोनोहायब्रिड क्रॉस, डायहायब्रिड क्रॉस. बघा आता अत्यंत महत्त्वाचं की बा मोनोहायब्रिड क्रॉस आणि डायहायब्रिड क्रॉस कसा असते. जर समजा तुम्हाला मोनोहायब्रिड क्रॉस करता आला तर तुम्हाला त्यावरून डायहायब्रिड क्रॉस करता येते. मोनोहायब्रिड क्रॉस म्हणजे काय? की ज्या क्रॉसमध्ये एक कॅरेक्टर जर असलं तर त्याला म्हणतात मोनोहायब्रिड क्रॉस. मोनो म्हणजे एक, आणि डायहायब्रिड क्रॉस म्हणजेच काय? देर इज अ मिक्सिंग ऑफ टू कॅरेक्टर्स विथ इच अदर. दोन कॅरेक्टरचं मिक्सिंग करून जर एक्सपेरिमेंट जर केला तर त्याला म्हणतात डायहायब्रिड क्रॉस. ओके, तर त्याला कशा प्रकारचा केला होता? बघा मी तुम्हाला त्या इकडच्या साईडने जरा तुम्हाला मोनोहायब्रिड क्रॉस सांगतो, कारण की डायहायब्रिड क्रॉस हा खूप मोठा आहे. मोनोहायब्रिड क्रॉस तुमच्या लक्षात आला म्हणजे तुम्हाला डायहायब्रिड क्रॉस लक्षात येऊन जाते. आणि टर्मिनॉलॉजीज कशा असतात त्या टर्मिनॉलॉजीज तुम्हाला एक वेळेस सांगतो मी. बघा आता इथपर्यंत आपण मेंडेलनं काय काय केलं ते पाहिलं. त्यानं काय कोणते कॅरेक्टर सिलेक्ट केले, काय केलं, कशाला काय नाव दिलं. बघा टॉल कॅपिटल टी, डॉर्फ स्मॉल टी, राऊंड कॅपिटल आर, रिंकल्ड, रिंकल्ड म्हणजे काय? असे जमा झालेली सीड जर असेल, सुरकुत्या पडलेली तिला म्हणतात रिंकल्ड. त्यानंतर सीड कलर, बियाचा कलर त्याच्या काहीचा येलो होता, काहीचा ग्रीन होता, तर मग येलोला कॅपिटल वाय, ग्रीनला स्मॉल वाय. हे असे जे डॉमिनंट आणि रेसेसिव्ह कॅरेक्टर आहे हे तुम्हाला पूर्ण चॅप्टरभर लक्षात ठेवावं लागतील. डॉमिनंट्स आर ऑलवेज राईट इन अ कॅपिटल लेटर अँड रेसेसिव्ह आर ऑलवेज राईट इन अ स्मॉल लेटर. बघा पुरांनो लक्षात ठेवा, डॉमिनंट नेहमी हे कॅपिटल लेटरमध्ये लिहित असतात आणि रेसेसिव्ह हे स्मॉल लेटरमध्ये. बघा ना, इकडे डॉमिनंट पूर्ण मी हे कॅपिटल लेटरमध्ये लिहिलेलं आहे
आणि रिसेसिव पूर्ण हे कशामध्ये लिहिलेले आहेत, स्मॉल लेटर्स मध्ये लिहिलेले आहेत. तर अशा प्रकारे हे डॉमिनंट रिसेसिव कॅरेक्टर हे काय आहे तर हे आपल्याला लक्षात ठेवावंच लागतील. ठीक आहे, दीज आर द सेवन पेयर्स ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर सिलेक्टेड बाय द मेंडल. मग त्यानं जो पहिला एक्सपेरिमेंट केला त्या एक्सपेरिमेंटचं नाव होतं मोनोहायब्रिड क्रॉस. आज जे सांगणार आहे ते नेहमी करता लक्षात राहील तुमच्या. मोनोहायब्रिड क्रॉस तुम्हाला समजला म्हणजे 50% चॅप्टर तुमच्या लक्षात आजच आलं. मोनोहायब्रिड क्रॉस म्हणजे एका कॅरेक्टरचा यूज करून जर क्रॉस केला तर त्याला म्हणतात मोनोहायब्रिड क्रॉस, आणि दोन कॅरेक्टरचा जर यूज केला तर त्याला म्हणतात डायहायब्रिड क्रॉस. मग याची पद्धत कशी आहे, याची रचना कशी करतात, प्रत्येक क्रॉसची रचना कशी करतात, आज मी तुम्हाला पूर्ण रचना सांगणार आहे. पूर्ण जे आहे त्याची जे स्टेप आहे त्याची जे पद्धत आहे ते सांगणार आहे. बघा मग, सर्वात आधी येत असतात पॅरेंट्स. पॅरेंट्स, मग पॅरेंट्स कोणते आहे तर प्युअर टॉल. प्युअर टॉल याचं क्रॉसिंग करायचं आपल्याला प्युअर डॉर्फ सोबत. बघा, हे लक्षात आलं म्हणजे कार्यक्रम जमला या चॅप्टरचा. पॅरेंट्स कोणते घेतले आपण तर हे घेतले. त्यानंतर पॅरेंट्स म्हणा किंवा त्यांना फिनोटाईप म्हणा, पॅरेंट्स ऑर फिनोटाईप्स, पॅरेंट्स ऑर फिनोटाईप्स. मग यांचे जिनोटाईप्स काय राहतील ते पाहायचं आपल्याला. जिनोटाईप्स शब्द लक्षात ठेवा, फिनोटाईप्स जिनोटाईप्स काय आहेत तर जिनोटाईप. आता टॉल म्हटलं म्हणजे प्युअर आहे, कॅपिटल टी कॅपिटल टी, प्युअर डॉर्फ म्हणजे स्मॉल टी स्मॉल टी. मग त्यानंतर याचं काय करतात बघा, याचे काढतात गमेट्स. गमेट्स आता गमेट्स म्हणजे या दोनपैकी एक कॉमन काढायचा आणि या दोनपैकी एक कॉमन काढायचा. आय थिंक मला वाटतं की फाउंडेशन बॅचमध्ये मी घेतलेला आहे का काय माहिती, जर घेतलेलं असेल तर फारच चांगलं. तर काय, गमिट्स काढताना काय काढतो आपण, यामधला कॉमन निघाला म्हणून कॉमन काढला. जर इथं कॅपिटल टी स्मॉल टी असतं तर आपण त्यामधला कॉमन काढू शकलो नसतो. यामधला आपण कॉमन काढला, यामधला आपण कॉमन काढला, याला म्हणतात गमिट्स. मग या दोघांचं क्रॉसिंग करायचं, क्रॉसिंग केलं मग काय तयार झालं तिथं कॅपिटल टी स्मॉल टी. बघा आता काय तयार झालं, कॅपिटल टी स्मॉल टी. मग तुम्ही म्हणाल की हा तर बघा टॉलही नाही आहे डॉर्फही नाही आहे. एक लक्षात ठेवा इथं की कॅपिटल टी जर एक जरी असला तरी त्याला कन्सिडर करतात टॉल, आणि दोन्हीही कॅपिटल टी असले तरी टॉल, आणि जर समजा दोन स्मॉल टी असले तर म्हणायचं डॉर्फ. आता हा कोणता झाला, टॉल झाला, पण कोणता झाला, हायब्रिड टॉल. कारण की हा प्युअर नाही आहे, याला आपण नाव काय दिलं, हायब्रिड टॉल. हायब्रिड टॉल हा प्युअर आहे कारण की सेम आहेत. याला म्हणतात होमोझायगस, याला म्हणतात हेट्रोझायगस. होमो म्हणजे काय, सेम. जर सारखे सारखे जर असतील तर त्याला म्हणतात होमोझायगस, वेगवेगळे जर असतील त्याला म्हणतात हेट्रोझायगस. हे शब्द तुमच्या कामात पडणार आहे पुढे, आता जेव्हा डेफिनेशन्स पाहणार तेव्हा. फिनोटाईप्स जिनोटाईप्स गमिट्स काढले आपण, त्यांचं क्रॉसिंग केलं तर याला म्हणतात F1 जनरेशन. हे काय केलं आपण, यांचं क्रॉसिंग करून F1 जनरेशन केलं, आणि यालाच म्हणतात फर्स्ट फिलियल जनरेशन. फर्स्ट फिलियल जनरेशन. आता तुम्ही म्हणाल की कसं, तर हा जो फर्स्ट आहे, फर्स्ट फिलियल, F स्टँड्स फॉर फिलियल, फर्स्ट फिलियल जनरेशन. आणि फर्स्ट फिलियल जनरेशनमध्ये काय तयार झालं, हायब्रिड टॉल तयार झाला. म्हणजे F1 हायब्रिड कसा आहे, टॉल आहे. का आपण याला टॉल म्हटलं, जर एकही कॅपिटल असला तरी टॉल म्हणायचं, दोन्हीही स्मॉल जर असले तरच मग टॉल, त्याला काय म्हणायचं, डॉर्फ म्हणायचं. मग यांचं करत असतात सेपरेशन. काय करत असतात त्याचं, सेपरेशन. मग काय तयार झालं इथं, कॅपिटल टी वेगळा केला आणि स्मॉल टी वेगळा केला. ह्याला म्हणतात सेपरेशन ऑफ, सेपरेशन ऑफ F1 हायब्रिड. F1 हायब्रिडचं काय केलं आपण, सेपरेशन केलं किंवा सेग्रिगेशन केलं, वेगवेगळे करून टाकले त्यांना आपण. मग हे आपल्याजवळ दोन मेल गमिट तयार झाले आणि दोन फिमेल गमिट तयार झाले. मग काढत असतात पुनेट स्क्वेअर. बघा हे जे आहे याला पुनेट स्क्वेअर का म्हणतात, कारण की पुनेट नावाच्या शास्त्रज्ञाने याचा शोध लावला म्हणून याला म्हणतात पुनेट स्क्वेअर. लक्षात ठेवा, आज जी ट्रिक आहे, आज ज्या ट्रिक सांगणार आहे
त्या पूर्ण चॅप्टर वर कामात पडणार आहे तुमच्या। हा काही आपल्या चेकचा बोर्ड नाही आहे, जसं आपण चेक खेळतो चेकचा असाच बोर्ड असते ना, सो दॅट्स वाय इट इज ऑल्सो कॉल्ड ॲ चेकर बोर्ड मेथड। बघा काय म्हणतात याला, याला पुनेट स्क्वेअर पण म्हणतात। काय म्हणतात याला? पुनेट स्क्वेअर मेथड। ऑर काय याला पुनेट स्क्वेअर म्हणतात? कारण की पुनेट नावाच्या सायंटिस्टने डिस्कवर केलं म्हणून पुनेट स्क्वेअर, किंवा त्याला म्हणतात चेकर बोर्ड मेथड। चेकर बोर्ड मेथड कारण की चेक, जसा आपण चेक खेळतो त्या चेकचा जसा बोर्ड असते तशा प्रकारचा हा बोर्ड दिसते, म्हणून त्याला म्हणतात चेकर बोर्ड मेथड। खूप कन्सेप्ट आहेत या चॅप्टरमध्ये सांगण्यासारखे, पण तुम्ही इथं लक्षात ठेवा की दिस इज नॉट द डब्बा ओनली, हा फक्त डब्बा नाही आहे। याला म्हणतात पुनेट स्क्वेअर। का म्हणतात पुनेट स्क्वेअर? पुनेट नावाच्या सायंटिस्टने डिस्कवर केलं म्हणून पुनेट स्क्वेअर। याला चेकर बोर्ड पण म्हणतात। चेकर बोर्ड का म्हणतात? कारण की चेक्सच्या बोर्डसारखा दिसते म्हणून त्याला म्हणतात चेकर बोर्ड। याची पद्धत बघा कशी आहे। आता यामध्ये अशा प्रकारे आपल्याला अशी तिरपी रेष मारावी लागते, आणि हा जो सिम्बॉल आहे हा आहे मेल गमिटचा, आणि हा जो सिम्बॉल आहे हा आहे फिमेल गमिटचा। पोरो हो लक्षात ठेवा, आजचा पिरियड हा सिम्बॉल कशाचा? मेल गमिटचा। हा सिम्बॉल कशाचा? फिमेल गमिटचा। मग आपल्याजवळ दोन मेल गमिट आहेत आणि दोन फिमेल गमिट आहे, कॅपिटल टी स्मॉल टी, दीज आर द टू मेल गमिट्स, कॅपिटल टी स्मॉल टी, दीज आर द टू फिमेल गमिट अँड दीज आर द टू मेल गमिट। हे दोन मेल गमिट असे लिहायचे, असे लिहायचे, ओके इथपर्यंत। मग यांचा क्रॉस करायचा, याचा क्रॉस याच्यासोबत, याचा क्रॉस याच्यासोबत। बघा मग काय झालं, तर कॅपिटल टी कॅपिटल टी कॅपिटल टी स्मॉल टी, मग याचा क्रॉस याच्यासोबत करायचा। इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, कोणती? की कॅपिटल टी स्मॉल टी लिहायचं नाही या डब्यामध्ये, नेहमी डॉमिनंट हा आधीच लिहायचा, रेसेसिव नंतर लिहायचा। जे कॅपिटल लेटर असेल ते आधी लिहा, पहिला मान कॅपिटल लेटरचा, दुसरा मान स्मॉल लेटरचा। मग बघा स्मॉल टी कॅपिटल टी आपण असा क्रॉस इथं, बघा आपण जर असं लिहिलं स्मॉल टी कॅपिटल टी, दिस इज अ रॉंग। व्हाय? कारण की हा आपण रेसेसिव आधी लिहिला, डॉमिनंट नंतर लिहिला। मग या कंडिशनमध्ये आपल्याला कसं लिहावं लागते? या दोघांच्या क्रॉसमध्ये कॅपिटल टी स्मॉल टी असं लिहावं लागेल, आणि इथं तर काही वांदाच नाही। मग स्मॉल टी स्मॉल टी स्मॉल टी स्मॉल टी, मग हा कोण झाला? कॅपिटल टी कॅपिटल टी हा झाला टॉल। कॅपिटल टी स्मॉल टी हा पण टॉल झाला, कारण की एक कॅपिटल टी तर आहेच त्याच्यामध्ये, हा जो आहे हा पण टॉल झाला, यामध्ये एकही कॅपिटल नाही, म्हणजे हा कोण झाला? मग हा डॉर्फ झाला। याला म्हणतात यफ टू जनरेशन। यफ टू जनरेशन म्हणजे तुमच्या लक्षात येऊन गेला आता की सेकंड फिलियल जनरेशन। जसं आपण यफ वन जनरेशनला वाचलं फर्स्ट फिलियल जनरेशन, तसं याला वाचायचं सेकंड फिलियल जनरेशन। बघा आता आपल्याजवळ चेकर बोर्ड मेथड कम्प्लीट झालेली आहे, पुनेट स्क्वेअर कम्प्लीट झालेली आहे, आता यफ थ्री जनरेशन कसं काढतात ते मी तुम्हाला सांगतो। बघा आता नंतर लिहित असतात फिनोटिपिक रेशो, फिनोटिपिक रेशो। आता फिनोटिपिक रेशो लिहिताना कसं करतात? बघा टॉल इज टू डॉर्फ, टॉल इज टू डॉर्फ, फिनोटिपिक रेशो टॉल इज टू डॉर्फ। मग टॉल किती आहे आपल्या याच्यामध्ये? वन टू थ्री, चार कॉम्बिनेशन्स आहेत टोटल, तर चार कॉम्बिनेशन्सपैकी तीन काय आहेत? टॉल आहेत। मग तीन लिहायचं इथं आणि वन काय राहिला? मग डॉर्फ। म्हणजे आपल्या मोनोहायब्रिड क्रॉसचा फिनोटिपिक रेशो किती झाला? थ्री इज टू वन, ओके। त्यानंतर जिनोटिपिक रेशो, आता बघा जिनोटिपिक रेशो कसा लिहत असतात? जिनोटिपिक रेशो, जिनोटिपिक रेशो लिहितानी कॅपिटल टी इज टू कॅपिटल टी इज टू स्मॉल टी स्मॉल टी। बघा मग आता आपल्या या चार कॉम्बिनेशन्सपैकी कॅपिटल टी किती आहेत? एक आहे। कॅपिटल टी स्मॉल टी किती आहेत? दोन आहेत। स्मॉल टी किती आहे? एक आहे। म्हणजे वन इज टू टू इज टू थ्री, सो धिस इज द जिनोटिपिक रेशो। वन इज टू टू इज टू, वन इज टू टू इज टू वन, नॉट अ थ्री, हां, कारण की एकच कॉम्बिनेशन आहे ना स्मॉल टीचं। वन इज टू टू इज टू वन इट्स अ जिनोटिपिक रेशो, अँड थ्री इज टू वन इट्स अ फिनोटिपिक रेशो। याला म्हणतात यफ थ्री जनरेशन, म्हणजे थर्ड फिलियल जनरेशन। फर्स्ट फिलियल जनरेशन, सेकंड फिलियल जनरेशन, थर्ड फिलियल जनरेशन।
तर अशा प्रकारे हा मोनोहायब्रिड क्रॉसचा जो फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट तुम्ही शेवटपर्यंत लक्षात ठेवा. हा फॉर्मॅट ज्याच्या लक्षात आला त्याला पूर्ण चॅप्टर समजलं हे तुम्ही लक्षात ठेवा. पूर्ण चॅप्टर समजते 101% माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगतो. जेवढं काही वर्ष मी आतापर्यंत शिकवलं त्या एवढ्या वर्ष अनुभवावरून की ज्याला मोनोहायब्रिड समजला त्याला बाकीचे सर्व समजतात. मोनोहायब्रिडमध्ये आपण एक घेतलं कॅरेक्टर, हाईटचं कॅरेक्टर घेतलं. डायहायब्रिडमध्ये आपल्याला दोन कॅरेक्टर घ्यावं लागतील. तर मेंडेलनं किती कॅरेक्टर निवडलेले आहे फॉर हिज हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंट? 7 pair ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर इज सिलेक्टेड बाय द मेंडेल फॉर हिज हायब्रिडायझेशन एक्सपेरिमेंट. ओके, तर बघा आजच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला एकही शब्द लिहायचा नाही सांगितला. तुमच्या फेअर नोटबुकमध्ये फक्त चॅप्टर 3 आणि इनहेरिटन्स अँड व्हॅरिएशन एवढंच हेडिंग राहील. मग नेक्स्ट लेक्चरपासून मी तुम्हाला सांगणार की काय काय लिहायचं, कसं लिहायचं. डेफिनेशन्स लिहून देईल त्यांच्या, त्यानंतर हे 7 pair ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर, मेंडेलचे सक्सेस होण्याचे कारणं कोणते कोणते आहेत, विच आर दी रिझन्स फॉर सक्सेस ऑफ मेंडेल, मेंडेल सक्सेस होण्याचे कोणते कोणते कारण आहेत ते पण सांगणार आहे. असं सिस्टमॅटिक मी तुम्हाला नेक्स्ट लेक्चरपासून तुम्हाला लिहून देणार आहे. पण आज रोजी आजचा जो पिरियड आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे. जरी मी तुम्हाला सांगितलं की फेअर नोटबुकमध्ये लिहू नका, पण हा चॅप्टर सुरू झाल्यानंतर तुम्हाला या पिरियडची किंमत कळेल का आहे तर. म्हणून हा एकदम किमतीवालं लेक्चर आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. एवढी व्हॅल्यू आहे या आजच्या लेक्चरची की पूर्ण चॅप्टर तुम्हाला चांगल्या प्रकारे समजेल. तर मेंडेलची बायोग्राफी, मेंडेलनं सिलेक्ट केलेले त्याचे कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर, 7 pair ऑफ कॉन्ट्रास्टिंग कॅरेक्टर, एक डेमो म्हणून तुम्हाला मी मोनोहायब्रिड क्रॉस दिला, या डेमोवरून पूर्ण हा चॅप्टर आता असा गोल गोल घुमणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पहिले लिहित असतात पॅरेंट्स, नंतर लिहित असतात जीनोटाईप, कसे लिहितात ते आपण सांगितले, गमिट्स कसे काढतात, जर कॉमन असलं तर कॉमन काढायचं, जबरदस्तीनं कॉमन काढायचं नाही, F1 जनरेशनमध्ये त्याचा क्रॉस करायचा, याला आपण हायब्रिड टॉल म्हटलं, कारण की हा जर कॅपिटल टी असता तर प्युअर असता, इथं कॅपिटल T स्मॉल T आहे म्हणजे हायब्रिड आहे, एक कॅपिटल T आहे म्हणजे तो आहे टॉल. त्यानंतर त्यांचं सेग्रिगेशन करतात, त्यांचं सेपरेशन करतात, कॅपिटल T स्मॉल T, दीज आर द मेल गमिट्स अँड फिमेल गमिट्स. मग आपण पुनेट स्क्वेअर काढली, चेकर बोर्ड काढली, तर त्यामध्ये कशाप्रकारे बघा हे डिनोशन आहे मेलचं, हे डिनोशन आहे फिमेलचं. तर मेलचे 2 gamete, फिमेलचे 2 gamete, या दोन गमिटचं, मेल गमिट आणि 2 female gametes क्रॉसिंग करून तिथं 4 combinations तयार होतात. आणि ते 4 combinations हे अशा प्रकारचे तयार होतात, याला म्हणतात पुनेट स्क्वेअर, कारण की पुनेट नावाच्या शास्त्रज्ञांनी शोधून काढली. चेकर बोर्ड म्हणतात, कारण की ते चेकच्या बोर्डसारखे दिसते, म्हणून त्याला म्हणतात चेकर बोर्ड. मग यावरून आपण F3 generation फिनोटिपिक रेशो काढायचा, जिनोटिपिक रेशो काढायचा. कसा काढायचा, टॉल किती आहे, डॉर्फ किती आहे ते पाहायचं. 3 tall आहे, 1 dwarf आहे, म्हणजे 3:1 इज अ फिनोटिपिक रेशो अँड 1:2:1 इज अ जिनोटिपिक रेशो. तर आजच्या या लेक्चरमध्ये एवढंच बघा, मेंडेलची बायोग्राफी, त्याचे पेअर कॉन्ट्रास्टिंग, तो किती ग्रेट होता ते सांगितलं मी तुम्हाला. सांगायचं कारण हेच की आपल्या नवीन रिवाईज सिलेबसमध्ये या मेंडेलच्या बद्दल काही जास्त दिलेलं नाही आहे. तो खूप ग्रेट होता, त्यांना खूप चांगल्या चांगल्या प्रकारचे एक्सपेरिमेंट आपल्यासमोर मांडलेले आहेत. त्यापैकी पहिला एक्सपेरिमेंट मी तुम्हाला मोनोहायब्रिड क्रॉसच्या स्वरूपामध्ये सांगितला. आत्ता नेक्स्ट लेक्चरपासून या चॅप्टरला सुरुवात होणार आहे आणि या मोनोहायब्रिड क्रॉसच्या भोवती सर्व घुमणार आहे. ज्या टर्मिनॉलॉजीज आहेत, 14-15 टर्मिनॉलॉजीज, त्यामध्ये हे सर्व नावं आहेत, जिनोटाईप, फिनोटाईप, F1 generation, फिनोटिपिक रेशो, जिनोटिपिक रेशो, हे सर्व तुम्हाला त्या डेफिनेशन्समध्ये शब्द ऐकायला मिळतील. आता याला म्हणतात हायब्रिड हेट्रोझायगस, याला म्हणतात होमोझायगस. होमोझायगस का, कारण की ते सारखे आहेत. हेट्रोझायगस म्हणजे काय, कारण की ते वेगवेगळे आहेत. अशा खूप साऱ्या टर्मिनॉलॉजी या चॅप्टरमध्ये आहे. ओके, सो द ॲक्च्युअल स्टार्टिंग ऑफ दिस चॅप्टर वी विल स्टार्ट इन द नेक्स्ट लेक्चर. थँक्यू.